श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्थौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। श्री समर्थांचा जन्म ज्या घराण्यात झाला ते पूर्वंपारापासून श्री रामोपासक अर्थातच श्री सूर्य आराधना ही तिला जोडून आलीच। अतिशय सात्विक व उच्च कोटीचे आध्यात्मिक जीवन लाभलेल्या समर्थांच्या आई वडिलांना विवाहाची कित्येक वर्षे अपत्य नव्हते। ते प्राप्त व्हावे म्हणून ते दाम्पत्य 12 वर्षे व्रतस्थ राहिले। त्यांनी एकनिष्ठेने सूर्यनारायणाची उपासना केली। त्याचाच कृपाप्रसाद म्हणून श्रेष्ठ व समर्थांचा अलौकिक जन्म झाला। समर्थांचे वडील तसेच ज्येष्ठ बंधू श्रेष्ठ साधकास गुरु उपदेश करीत असे। अशा श्रद्धा भक्ती ज्ञान उपासनेच्या पवित्र वातावरणात समर्थांचे बालपण साकारले। मुळात मारुतीचा अंश असल्यामुळे समर्थ बुद्धिमतां वरिष्ठ, तल्लख बुद्धी, अफाट बाहुबल, वैरागी व धोरणी। तत्कालीन व्यवस्थेप्रमाणे त्यांनी शैक्षणिक ज्ञान संपादन केले। वयोमानापेक्षा अधिक प्रभावीपणे बाललीला केल्या। इतकेच काय, बालयोग्याच्या मस्तकात आई चिंता करीतो विश्वाची असे अद्भुत विचार थैमान घालत असे। श्रीराम। दासबोध विचार। दासबोधाचा पहिला दशक स्तवनाचा म्हणजे मंगलाचरणाचा आहे। पण हा ग्रंथ गुरु शिष्य संवाद रूपी असल्यामुळे ग्रंथाच्या पहिल्या ओवीची सुरुवातच शिष्याच्या प्रश्नाने केलेली आहे। त्यास उत्तर देत ग्रंथ परिचय व फळश्रुती संक्षिप्तपणे सांगितली आहे। पुढे परंपरेनुसार श्री गणेश, शारदा, सद्गुरु, संत, श्रोते, कवीश्वर, भक्तिसभा, परमार्थ व नरदेह या 9चे प्रत्येकी नव्या समासात स्वतंत्रपणे विस्तृत स्तवन केलेले आहे। अशी ही अनुपम प्रगल्भ रचना हेच दर्शवते की ग्रंथातील प्रत्येक समासाच्या प्रथम ओवीच्या प्रारंभी उद्गारलेल्या श्रीराम ह्या नामाक्षरातून समर्थांनी महन मंगलाचरणच केलेले आहे। अधिकारा सारिखे घेणे 1:1:26। जय जय रघुवीर समर्थ। प्रश्न मंजुषा। कालची उत्तरे। श्री समर्थांचा जन्म श्री रामनवमीस झाला। दासबोध मराठी भाषेत आहे। श्रीमद भगवद्गीता संस्कृत भाषेत आहे। आजचे प्रश्न। समर्थ कोणाचे अंश होते? दासबोध कोणाचा संवाद आहे?
श्रीमद भगवद्गीता कोणत्या महाकाव्याचा भाग आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.